अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या एकूण कारभारावर परिवर्तन कारभाराचं परिवर्तन झालं पाहिजे, व्यवस्थेमध्ये बदल झाला पाहिजे आणि हा कारखाना ज्या उद्देशाने स्थापन झाला त्या उद्देशाने शेतकऱ्यांना कामगारांना त्याचे लाभ मिळाले पाहिजे या बाबी बरोबर घेऊन आम्ही गेली वर्ष दीड वर्ष शेतकऱ्यांमध्ये सभासदांमध्ये जागृती करत होतो। मग ते सरकारच्या पातळीवर असेल नाहीतर उच्च न्यायालयाच्या पातळीवर असेल, आमचा सातत्याने न्याय मागण्यासाठी किंवा व्यवस्थेमध्ये बदल होऊन सामान्य सभासदाला लाभ होण्यासाठीचा प्रयत्न राहिला। त्याच्यामध्ये आमचा उद्देश असा होता की आता जो कारखाना सातत्याने तोट्यात चालतोय आणि त्याच्यावर कर्जाचा डोंगर उभा राहतोय, तो डोंगर उभा न राहता कारखाना फायद्यात चालून व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करून जो पैसा शिल्लक राहील तो पैसा सभासद शेतकऱ्याच्या पदरामध्ये कामगाराला पगाराच्या रूपाने कामगाराच्या पदरामध्ये टाकता आला पाहिजे या दृष्टिकोनातून आमची लढाई होती। त्या लढाईचा भाग म्हणून ज्या वेळेला अगस्ती कारखान्याची निवडणूक लागली तेव्हा ज्यांच्या विरुद्ध आम्ही लढत होतो त्या व्यवस्थापनामध्ये जर आमच्या विचाराचे चांगले लोक जर येऊन बसले तर अशा प्रकारचं परिवर्तन व्यवस्थेमध्ये करता येईल। आपल्याला एकूण कारखाना आपल्याला ज्या पद्धतीने चालवायचा त्या पद्धतीने चालवता येईल ही भूमिका घेऊन आम्ही सभासदांसमोर जाण्याचा प्रयत्न केला। एकूण सगळा व्यवस्थेमध्ये बदल करण्याची जी आमची अपेक्षा आहे ती व्यवस्था बदल करण्याची अपेक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टीने आम्ही कारखान्याच्या निवडणुकीकडे बघत होतो, परंतु आम्ही सगळे अर्ज भरले, लोकांच्या समोर परिस्थिती सांगितली, परिवर्तन पॅनलच्या नावाखाली आम्ही सगळे एकत्रित आदरणीय दसरा सावंत साहेब, मारुतरावजी मेंगाळ, बाजीरावजी दराडे, आमचे सर्व सहकारी हे तालुकाभर लोकांसमोर आम्ही गेलो, लोकांना वस्तुस्थिती सांगितली आणि आम्ही फॉर्म भरताना पण सांगितलं होतं, मध्ये सभेमध्ये पण सांगितलं होतं की आम्ही लोकांसमोर जाऊ, लोकांची इच्छा बघू आणि जर लोक खांद्याला खांदा लावून लढायला तयार असतील आणि त्यांना खरोखर परिवर्तन अभिप्रेत असेल तर आम्ही खांद्याला खांदा लावून लढू आणि या दुष्टचक्रात सापडलेल्या कारखान्याला वाचवण्याची भूमिका घेऊ। आम्ही फक्त दोष दाखवणार नाही तर आम्ही उपाययोजना सुचवू अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली होती। एकूण सगळ्या परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर व्यवस्थापनात काम केलेले सगळे कारभारी दोन डोळ्या करून दोन्ही बाजूने उभे राहिले आणि त्यांच्या या कारखान्याच्या मिळवलेल्या संपत्तीच्या जोरावर त्याचं बिभत्स दर्शन गेले 8-15 दिवस सगळ्या तालुक्याला सभासदांना होतंय आणि या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्या सभासदांजवळ समोर जरी वस्तुस्थिती मांडली असली तरी या परिस्थितीमध्ये जो आमचा मूळ उद्देश आहे व्यवस्था परिवर्तनाचा आणि त्याच्यासाठी जी माणसं पाहिजेत आम्हाला व्यवस्थापनामध्ये तो हेतू साध्य होईल का नाही अशी शंका आम्हाला निर्माण झाली आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांनी बसून आदरणीय दसरा सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली बसून निर्णय केला की या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये मूळ हेतू आपला बाजूला राहतो का काय आणि म्हणून आपण या लढाईतून थोडंसं थांबलं पाहिजे, परंतु जनतेच्या माध्यमातून आणि उच्च न्यायालयाच्या माध्यमातून कायदेशीर लढाई करून आपण अंतिम उद्दिष्टापर्यंत पोहोचण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी केला आणि आजच्या या निवडणुकीमधून आम्ही थांबण्याचा निर्णय घेतलाय। आम्ही असा कोणताही निर्णय घेतलेला नाही, सभासद बांधवांच्या सशस्त्र विवेक बुद्धीवर आम्ही ही निवडणूक सोडलेली आहे, तथापि मधी जर तशी आवश्यकता बदलत्या परिस्थितीमध्ये वाटली तर आम्ही सर्व सहकारी पुन्हा एकत्र बसू, त्याच्यावर विचारविनिमय करू आणि मग त्यानंतर आवश्यकता वाटल्यास आम्ही तशा प्रकारचा निर्णय घेऊ। आमची भूमिका काल होती, आज तीच आहे, उद्या तीच राहणार आहे आणि म्हणून ज्या पद्धतीनं चुकीचा कारभार होईल, ज्या पद्धतीनं चुकीची दिशा मिळेल, ती चुकीची दिशा थांबवण्याची जी उपाययोजना आम्हाला करावी लागेल ती सगळी आम्ही आमच्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन निश्चितपणाने करू। लोकांची अपेक्षा होती, आजही बहुसंख्य ऊस उत्पादक जे आहेत ते निश्चितपणाने आमच्या या विचाराशी सहमत आहेत, परंतु या कारखान्यामध्ये निवडणुकीच्या अगोदर महिनाभर मतदार याद्या तयार होताना जे षड्यंत्र रचलं आणि उत्पादक सभासद आतमध्ये टाकले गेले आणि उत्पादक सभासदांना 42 सभासदांना बाहेर काढलं गेलं आणि उत्पादक सभासदांना आतमध्ये टाकल्याबद्दल आमचं कोणतंही दुमत नाही,
परंतु गेली 25 वर्ष जे सभासद मतदान करत होते ते जवळपास 45 सभासद तुम्ही मतदार यादीच्या बाहेर काढून एक तांत्रिक दृष्टीने निवडणूक करण्याचा आणि तो कारखान्यात ताब्यात घेण्याची जे षड्यंत्र रचलं त्या षड्यंत्राला उत्तर ही निवडणूक होऊ शकत नाही असं आमचं मत झालं आणि म्हणून आम्ही थांबायचा निर्णय घेतला. 25 वर्ष 5-6 निवडणुका झाल्या. या 5-6 निवडणुकांमध्ये कधी अशा प्रकारचे उत्पादक सभासद जे कारखान्याला ऊस घालतात आणि जे मतदान करतात वर्षानुवर्ष त्यांना कधी काढून टाकण्याचं षड्यंत्र आतापर्यंत झालं नव्हतं. म्हणून या आमच्या कारभार बिनविरोध दिलेल्या कारभाऱ्यांवर आम्ही विश्वास ठेवला की दरवर्षीप्रमाणे आमचे नावं त्याच्यामध्ये राहतील असं सभासदांना वाटलं. परंतु यांनी विश्वासघाताने ही कृती केली आणि ती मतदार यादी अंतिम झाल्यानंतर लक्षात आल्यामुळं अशा प्रकारची फसगत झालेली आहे. आम्ही सभासदांच्या सत्सद्विवेक बुद्धीवर सोडलंय. आम्ही वास्तव सभासदांसमोर मांडलंय. सभासदांनी याच्यातल्या वास्तवाचा विचार करून कारखान्याचे जे मालक आहेत त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आम्ही त्यांच्या सत्सद्विवेक बुद्धीवर निवडणूक सोडली. माझ्या अगोदर गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून या कारखान्याच्या बाबतीत ऊस उत्पादकांचं जनजागरण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ते विजय देशमुख साहेब या आमच्या सर्व पॅनलच्या भूमिकेसंबंधी बोललेले आहेत. वेगळं काही बोलायचं कारण नाही, परंतु एकूणच जे काही त्यांनी ह्या सभासदांची नावं काढण्याचं कटकारस्थान जे काही केलं आहे तर ते याद्या तपासून घेऊन आणि अशा प्रकारचं कारस्थान केलं असावं म्हणून त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याच्या तारखेपर्यंत आम्ही कुणी लक्ष दिलं नाही आणि त्याचा परिणाम हे सगळं कारस्थान त्यांनी जे काही केलं आहे तो सुद्धा एक अडथळा आहे. आणि दुसरी गोष्ट कशासाठी जायचं आहे तर काही करून लढायचं आणि सत्तेवर यायचं ही आमची भूमिका कधी नव्हती आणि नाही. तर हा कारखाना यांनी जो दोघांनी एकत्र मिळून लुटलेला आहे, ज्या टोळ्या आता दोन्ही बाजूला उभ्या आहेत त्या टोळ्यांनी लुटलेला कारखाना जर जनतेचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असेल तर तो करायचं असं आमच्या जे डोक्यात होतं त्यासारखी अगदी उंच आहे. म्हणजे मला अगदी अनेक गोष्टी आमच्या समोर आल्या आहेत की मीडियामध्ये लिखाण करणारे तरुण एकूण तुम्ही काहीच हायगाय करू नका, तुम्हाला खड्यासारखे लोक निवडून त्या ठिकाणी जे घाणी आहेत त्या काढतील अशा प्रकारची खाजगीमध्ये पुष्कळ लोक बोलत असताना सुद्धा आम्ही हा निर्णय घेतला की हा कारखाना ही मंडळी जेवढा आटापिटा करतायत तर हा कारखान्याचं भंगार विकेपर्यंत सुद्धा यांच्या ताब्यात त्यांना ठेवायचं आहे. आणि भंगार विकल्यानंतर सुद्धा आपलं कुणी काही महाराष्ट्रात वाकडं केलेलं नाही सगळ्यांचं, त्याप्रमाणे हा भंगार विकण्याच्या अवस्थेला न्यायचा. तेव्हा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये लागणारं जे काही अर्थकारण आहे, धन आहे, ते धनसुद्धा कुठं आम्ही पैसे खाल्लेलेच नाही, त्यामुळे निवडणुकीसाठी पैसाही आम्ही खर्च करू शकत नाही. या सगळ्या कारणाने आणि जे काही हे संचालक होणारी जी काही मंडळी आहेत ती सगळी म्हणजे कुठंतरी याच्यामध्ये लग्नामध्ये आशीर्वाद द्यायला किंवा 10व्यामध्ये श्रद्धांजली व्हायला या पलीकडं यांच्या डोक्यात कोणाचे की या कारखान्यामध्ये आम्ही का उभं राहतो या संबंधीचं कुठेही विश्लेषण आहे काही संचालकाने केलेलं नाही किंवा करत नाहीत. आणि म्हणून आम्हालासुद्धा जे काही जास्त प्रमाणात निदान निम्म्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये असा आग्रह धरणारे संचालक आणि असं जे काही अपेक्षित आहे होतं तर ते आम्हाला थोडंसं हे दिसायला लागलं. आणि म्हणून या ठिकाणी कारखान्याच्या शुद्धीकरणाची भूमिका पार पाडता येईल की नाही अशा प्रकारची शंका वाटल्यामुळं ज्यांनी लुटलाय त्या लुटारूंचंच आपसात भांडण होऊ द्यावं आणि त्यांना जे काही भंगारसुद्धा विकण्याचं काम करायचं असेल कोणी ताब्यात घेतला तर ते एकदा अकोल्याच्या तालुक्यातल्या जनतेला ऊस उत्पादकांना दिसावं अशा भूमिकेनं आम्ही तो उजरा केलेला आहे आणि आम्ही त्यातून माघार घेतो. आमच्या परिवर्तन मंडळाने आपल्याला मीडियाला सांगायचं आहे की आम्हाला सत्तेसाठी किंवा तिथं सत्ता टिकवण्यासाठी आम्हाला तिथं जायचं नव्हतं, तिथं उधळपट्टी करण्यासाठी मुळे जायचं नव्हतं. शेतकऱ्यांच्या हिताचे आणि सभासदाचे निर्णय घेण्यासाठी चांगली माणसं तिथं जावी अशी जनतेतून भावना होती आणि म्हणून ह्या परिवर्तन मंडळाची जी चांगली मंडळी आहे त्या मंडळींनी सगळे अर्ज दाखल केले होते. परंतु सगळ्या तालुक्यांनी बघितलं
जशी परिवर्तन मंडळाच्या अर्ज दाखल झाले आणि ज्याप्रमाणे आम्ही गावोगावी जाऊन जागृती करायला सुरुवात झाल्यानंतर आम्ही इकडं आमची भूमिका स्पष्ट करतोय, परंतु तिकडं सगळी दिग्गज सगळी पैशावाली एकत्र येऊन आणि त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या तालुक्यामध्ये काम सुरू केलं, म्हणजे एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे विचाराची लढाई, नक्कीच परिवर्तन होणार आहे, परंतु परिवर्तन करण्यासाठी अनेक लढे उभे करावे लागतील, चांगली माणसं उभी करावी लागतील. आजच्या परिस्थितीला जर बघितलं कारखान्यामध्ये की 4,500 जी उत्पादक कमी झाले आणि बाकीची वाढली, आणि म्हणून आज तुम्ही जर बघितलं असेल तर ही जी मंडळी आहे यांच्या जवळचीच सभासद ह्या कारखान्यामध्ये असल्यामुळे आज तो कारखाना प्रायव्हेट लिमिटेडच्या उंबरठ्यावर आहे. म्हणजे आज त्यांचीच नात्यागोत्याचं राजकारण तिथे चालणार आहे. आपल्याला याच्यात जरूर काम करावं लागेल, सर्वसामान्यांना ह्या गोष्टी तळापर्यंत रुजवावं लागतील. आणि म्हणून 27 कोटीवरचा कारखाना 345 कोटीवर गेलेला आहे. आम्हाला आमचा फॉर्म न्यूट्रल करून एवढंच सांगायचं आहे का हा 400 कोटीवरती कारखाना तुम्ही नेऊ नका, नवीन कर्ज घेऊ नका. आमच्याकडे बीजे साहेबांनी आम्ही जो बसून प्लॅन दिलेला आहे ह्या प्लॅनचं अनुकरण करा, तिथे राजकारण म्हणून तिथे तुम्ही जाऊ नका. आणि आमची सगळ्या सुज्ञ सभासदांना विनंती आहे की चांगले माणसं तुम्ही पाठवा, तुमच्या बुद्धीला जे पटल त्या पद्धतीनं आपण या कारखान्यामध्ये नक्कीच मतदान होईल अशी आपण अपेक्षा बाळूया. आमचं कायमच सहकार्य राहील, परंतु चुकीचं काही होत असेल तर आम्ही मुळीच तिथं आम्ही बाहेर झाले असलो तर त्याच्यावर 100% अंकुश ठेवण्याचं काम आम्ही करणार आहे. म्हणून ज्या पिटिशन दाखल केलेल्या आहे, जी माहिती जनतेपुढे आलेली, ही माहिती जनतेपुढे कायम सातत्याने आम्ही सांगू आणि त्याच्यामध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही काम करत आहोत.